नमस्कार, मी भरत केसरकर. कोकण 7 लाईव्ह मध्ये आज एक विशेष बातमी मी घेऊन आलेलो आहे. आपल्यासोबत आहेत अतुलजी काळजेकर. अतुलजी काळजेकर, खूप खूप स्वागत आहे तुमचं. जिल्ह्याच्या राजकारणामध्ये एक रंगत आणणारी घटना घडलेली आहे. अजितदादा भाजपच्या दिशेने वाटचाल करत असताना, जिल्हा संघाची भाजपची पकड असताना भाजपने एक नवी खेळी केलेली आहे. राष्ट्रवादीच्या व्हिक्टर डॉंगटर यांना चेअरमनपद दिलेलं आहे. या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. राष्ट्रवादीची आणि भाजपची जवळीक वाढलेली आहे. ही भविष्यातील राजकारणाची नांदी म्हणायला हरकत नाही. काय सांगाल? पहिली प्रतिक्रिया काय आहे? बरंजी, सहकारामध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा आमची राजकीय पादत्रानं बाहेर ठेवूनच आम्ही या सहकारामध्ये काम करतो. मी जिल्हा बँकेत येताना आम्ही राजकीय पादत्रानं बाहेर करूनच ठेवतो. त्यामुळे या विषयाकडे तुम्ही वेगळ्या नजरेने बघताय, मी वेगळ्या. मी सहकारामध्ये आम्ही सगळेजण एकत्र काम करतोय. त्यामुळे तुम्हाला जसं वाटतं तसं तर राजकारण मला दिसत नाही. महाराष्ट्रात काय चाललंय त्याचा संदर्भ तुम्ही सिंधुदुर्गाशी जोडताय, तसं मला काही तसं वाटत नाही ना. याच्यावर मी येणारच आहे. परंतु सहकाराच्या बाबतीत विचार करायला गेला तर भाजप जिल्ह्यामध्ये भाजपची सहकारातली पाळाबुळं रोवली जात आहेत. याबाबत काय वाटतं आपल्याला? म्हणजे ह्या आजच्या जिल्हा संघाच्या निवडणुकीच्या बाबतीत जर तुम्ही विचार कराल तर आटीच्या आटी तालुका खरेदी विक्री संघ हे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. आमचे चांगले चांगले कार्यकर्ते त्या तालुका खरेदी संघाचे अध्यक्ष आहेत. म्हणजे अगदी कुडाळमध्ये नारकर असतील, प्रमोद रावणेशंका आमचा दिग्गज कार्यकर्ता वैभववाडी संघाचा अध्यक्ष आहे. स्वतः अजित गोगटे हे देवगड तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष आहे. प्रमोद गावडे हा आमचा सावंतवाडीचा हे आहे खरेदी विक्री संघाचा अध्यक्ष आहे. म्हणजे मनीषजींच्या ताब्यात वेंगुर्ला तालुका खरेदी विक्री संघ आहे. त्यामुळे एक हाती पकड आमची तालुका खरेदी विक्री संघावर आहे आणि ते आम्ही प्लॅनिंगनी केलेलं काम आहे. म्हणजे आमचे आमदार नितेश राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, आणखी बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी यांच्या मार्गदर्शनाखालीच, यांच्या नेतृत्वाखालीच ह्या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकलेल्या आहेत. त्यामुळे खरं म्हणजे जिल्हा संघ हा एक हाती आम्ही आमच्या ताब्यात ठेवू शकतो. पण तरी पण आम्ही ह्या सगळ्या विषयामध्ये सहकार्यामध्ये हे माझं, हे मी केलं असं न म्हणता हे आमचं आहे, हे आम्ही केलं आहे, यात आमचा सगळ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे हे म्हणणं जास्त आवश्यक. आणि राणेसाहेबांनी ऑलवेज सांगितलं की विकासामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्ही राजकारण करण्याची गरज नाही जात ना. त्यामुळे राणेसाहेबांच्या म्हणण्याप्रमाणे हा सगळा निर्णय झालेला आहे. जिल्ह्याचा एक विचार करता कुडाळ तालुका खरेदी विक्री संघामध्ये तुम्ही बोलत होता. हा खरेदी विक्री संघ जो आहे हा भाजपने ताब्यात ठेवला, परंतु हा बिनविरोध करताना तुम्ही जे कसब लावलं, फॉर एक्झाम्पल जर म्हणायला गेलं तर शिवराम भाऊ सहकार महर्षी होते, राष्ट्रवादीची ताकद कुडाळमध्ये जास्त होती, अशा वेळी तुम्ही हा बिनविरोध केलेला आहे. हे करताना तुम्ही संजय पडते असतील, जे शिवसेनेचे असतील, प्रसाद रेगे राष्ट्रवादीचे आणि माजी जिल्हा बँक संचालक यांना पण तुम्ही सोबत घेतलेलं आहे. परंतु हे करताना राष्ट्रवादी आणि शिवसेनेला सोबत घेताना तुम्ही भाजपची जी मेजॉरिटी आहे हे कुठेतरी दाखवलं. आणि हे कसं शक्य झालं हे आठही संघाच्या बाबतीत विचार करता. हे निवडणूक लढून आम्ही देवगडची तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक जिंकली, सावंतवाडीची जिंकली, मालवणची जिंकली आणि इवन दोडामार्ग जिंकली. एकच खरेदी विक्री संघाची निवडणूक बाकी होती, ती म्हणजे कुडाळची, ती उशिरा झालेली. त्यामुळे लक्षात असं आलं की 8पैकी 7 ठिकाणी भारतीय जनता पक्ष हे निवडणूक लढून जिंकलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रस्ताव सगळ्यांसमोर ठेवला की जर आम्ही सगळ्यांना घेऊन चालायला तयार आहोत, सगळ्यांना बरोबर घ्यायला आमची तयारी आहे. आणि त्या मतदारसंघाचे आमचे नेते माजी खासदार निलेशजी राणे यांनी या विषयात पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन अगदी प्रसाद रेगे असतील, विद्याप्रसाद बांदेकर असतील, शिरसाट सर असतील, अशी दिग्गज सहकारातली मंडळी एकत्र आली आणि त्यांनी ठरवलं की आपण या ठिकाणी निवडणूक ही बिनविरोध करायची. एखाद्या चांगल्या चालणाऱ्या सहकारी संस्थेची निवडणूक बिनविरोध करणं म्हणजे त्या सहकारी संस्थेचे 1.5-2 लाख रुपये किंवा कदाचित ते 5-1 लाख रुपये निवडणुकीच्या खर्चातनं आपण बचत करण्यात जातं. आणि याला सगळेजण तयार झाले आणि सर्वांनी मिळून त्या ठिकाणी ही निवडणूक बिनविरोध केलेली आहे. आणि याचं खरं श्रेय जातं ना ते माजी खासदार निलेश राणे साहेबांना की त्यांनी या विषयात पुढाकार घेऊन सगळ्यांची मोठ मांडलेली आहे.
म्हणजे निलेश राणेंनी सहकारामधलं एक पहिलं पाऊल टाकलं आणि ते पण कुडाळ तालुका ताब्यात घेतला. यानंतर तुमचे 8ही संघ झाले ताब्यात आले. अतुलजी, हे सगळे करत असताना ज्याच्या हातामध्ये संघ आहे, 8 संघ तुमच्या ताब्यामध्ये, भविष्यामध्ये अजून 3.5-4 वर्षांनी जेव्हा जिल्हा बँकेच्या निवडणुका होतील, काय फायदा होईल भविष्यामध्ये भाजपला पुन्हा ही जिल्हा बँक ताब्यात घेताना? म्हणजे तालुका खरेदी विक्री संघ जे आहेत हे तालुक्यातल्या विकास संस्थांची पॅरेंट बॉडी असते. म्हणजे ज्या काही विकास संस्था आहेत, पॅक्स आहेत, त्यातनं ह्या विकास संस्थांचे प्रतिनिधी तालुका खरेदी विक्री संघावर असतात, जेणेकरून वरपासून खालपर्यंतचं जे नेटवर्क आहे हे नेटवर्क हे आता कंट्रोलमध्ये आलेलं आहे. आणि सहकारामध्ये जे मी सांगितलं की हा माझा आहे असं करून चालत नाही, सगळ्यांचं आहे असं करून चालावं लागतं. आणि त्यामुळे हे विकास संस्था सध्या आपल्या सगळ्या जिल्ह्यासाठी अडचणीचा विषय आहे. विकास संस्था याच नीटप्रमाणे चालल्या पाहिजे, कारण पश्चिम महाराष्ट्रात आणि बाकी सगळ्या ठिकाणी पहिलं तर विकास संस्था प्रचंड स्ट्रॉंग्स आहेत बऱ्याच धंद्याने. आपल्या विकास संस्था काही मोजक्या धंद्यामध्ये अडकल्या आहेत. आणि या विकास संस्थांचं सक्षमीकरण करण्यासाठी ज्याच्याबद्दल नेहमी आमचे बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी सांगत असत की विकास संस्था सक्षमीकरण झालं. या 8 संघाच्या निमित्ताने या सगळ्या 189 ज्या विकास संस्था आहेत त्या विकास संस्था मजबूत होणार आहेत आणि त्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे लक्ष देता येणार आहे. आणि ह्यासाठी सगळ्यात मोठा फायदा सहकाराला हे 8 संघ भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात असण्याचं होणार आहे. हे विचार करता संघ तुमच्या ताब्यात आले आणि पणनच्या बाबतीत जर विचार करता, पणन तुम्ही पण पणनमधून निवडून आलेला आहे, संघ आणि पणन याची जी आहे ही जोड मोठ कशी बांधली जाते? म्हणजे पणनचा अर्थ शेतीपूरक मालाची विक्री करणाऱ्या संस्था, त्यातनं शेतमाला विक्री करणाऱ्या संस्था. आणि पणन म्हणजे मार्केटिंगचा विषय आहे. आणि आपले 8ही तालुका खरेदी विक्री संघ आहेत, हे 8ही तालुका विक्री संस्था पणन दर्जामध्ये मोडतात आणि खूप चांगल्या प्रकारे धंदा करतात. कमी जास्त करत असतील पण चांगला धंदा करतात. म्हणजे गेल्या वर्षी खतांचा विषय जो होता, खतांचा तुटवडा होता गेल्या वर्षी, म्हणजे अजूनही ह्या वर्षीचा खतांच्या बाबतीत सांगू शकत नाही, पण खूप आधी आम्ही प्लॅनिंग केलं खतांच्या तुटवड्याचं. खरेदी विक्री संघांना भेटलो, त्या कंपन्यांच्या मीटिंग घेतल्या, बाकी सगळं केलं. यावर्षी आमच्या असं लक्षात आलं की शेतकऱ्यांना जो सगळ्यात मोठा त्रास होतो खत खरेदी करताना, तो तालुका खरेदी विक्री संघामध्ये खतांचा शॉर्टेज असतो आणि बाहेर खाजगी दुकानात मात्र कृषी सेवा केंद्रामध्ये भरपूर खत असतं. यावर्षी आम्ही मार्च संपल्या एप्रिलमध्ये या सगळ्याच्या 8च्या 8 खरेदी विक्री संघांना ॲडिशनल CC मंजूर करून दिलं आहे की तुम्ही पैसे तुम्हाला 3 महिने 4 महिन्यासाठी खत कारण ह्या खाजगी जे खत व्यापारी आहेत हे रोखीत पैसे घेतात, रोखीत खत विकत घेतात. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना चढ्या धावाने म्हणजे जो आमच्याकडे आमच्या खरेदी विक्री तालुका खरेदी विक्री संघ आहे, जो MRP पेक्षा 25 पैसे जास्त घेत नाही, त्यात शेतकऱ्यांचा फायदा होतो. आणि बाहेर तेच खत हे जवळजवळ 60 रुपये 70 रुपये, कधी बॅगेला 200-150 रुपये जास्तनी खत शेतकऱ्यांना विकत घ्यावं लागतं. हा शेतकऱ्यांचा फायदा व्हावा म्हणून आम्ही त्यांना खत खरेदी करण्यासाठी आता जास्त भांडवल उपलब्ध करून दिले. त्यामुळे यावर्षी तालुका खरेदी विक्री संघाकडे इनफ साठा असेल आणि रोखीमध्ये खत घेतल्यामुळे पटापट त्यांच्याकडे सप्लाय होईल असं मला वाटतं. राजकीय मुद्दा येतोय. भाजप 9 आणि 8 इतर आहेत. भाजपकडे जो चेअरमन बसू शकेल असं संख्याबळ होतं, परंतु असं नेमकं काय झालं की भाजपने राष्ट्रवादीचे व्हिक्टर डॉन्टस यांना संधी दिली. काय गणित होतं यामागचं? म्हणजे खरं म्हणजे मोठे साहेब नारायण राणे साहेब जे आहेत, आणखी रवींद्र चव्हाण साहेब यांच्या खरं म्हणजे हा खेळीचा निर्णय. त्यांनी ठरवलं की सहकारामध्ये आपण राजकारण चांगल्या पद्धतीने तो तालुका जिल्हा संघ आहे, जिल्हा संघाकडे मालवणसारख्या ठिकाणी अगदी मोक्याच्या ठिकाणी जिल्हा संघ आहे, चांगला बिझनेस करतो, त्या ठिकाणी व्हिक्टर डॉन्टससारखा एक चांगला कार्यकर्ता की जो राष्ट्रवादीचा आहे हे मान्य करीन मी, पण एक चांगला सहकाराचा चांगला कार्यकर्ता. अनेक वर्ष व्हिक्टर डॉन्टस हे सहकारामध्ये काम करत आहेत. जिल्हा बँकेची जवळजवळ त्यांची 4थी टर्म असेल त्यातनं. त्यामुळे अशा कार्यकर्त्याला संधी द्यावी. आणि मला असं वाटतं ह्याच्यातला पुढाकार जो होता तो आमचे कणकवलीचे आमचे आमदार नितेश राणे साहेब आणि बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी यांनी या विषयामध्ये पुढाकार घेतला
आणि त्यामुळे व्हिक्टर डॉन्टस हे जिल्हा संघाचे अध्यक्ष होऊ शकले. हे जरी झालं तरी अतुलजी, साधी कोण सरपंच असेल ती ग्रामपंचायत कोण सोडत नाही, परंतु जिल्हा संघावर भाजप पाणी सोडत आहे आणि राष्ट्रवादीला संधी देते. अजितदादांची जी राजकारणामधली सध्या राज्यातल्या राजकारणातली हालचाली चालू आहेत, याचाच एक इफेक्ट इथे पाहायला मिळत नाही. मी परत मला राजकारणाकडे ओढता येतात ना, ह्याचा राजकीय फायदा 100% आम्हाला होईल भविष्यामध्ये किंवा काही त्यातनं म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे अशा जे मोठे सहकारी संघ जे आहेत त्या मोठ्या सहकारी संघावर आपलं वर्चस्व राहावं म्हणून आमचंच वर्चस्व, आमच्याकडे बहुमत आहे. मग तरी पण यामध्ये एका चांगल्या कार्यकर्त्याला संधी मिळावी, कारण हा जिल्हा संघ आहे. जिल्हा संघ शिवराम भाऊनी ढोलम सरांनी स्थापन केलेला संघ आहे आणि त्याच्यात अनेक वर्ष व्हिक्टर डॉन्टसजी काम करतात त्या जिल्हा संघावर. आत्ता 8च्या 8 तालुका खरेदी विक्री संघ आमच्या ताब्यात आल्यामुळे सहजपणे आम्ही त्या ठिकाणी बहुमत प्राप्त केलं. पण हेही विसरून चालणार नाही, त्याचं एवढं मोठं रूप करताना शिवराम भाऊंचं आणि ढोलम सरांचं मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे आणि त्यामुळे या ठिकाणी काम करताना तो नीट चालला पाहिजे, सगळ्यांनी मिळून चालवला पाहिजे, अशा पद्धतीने तो त्याचा बॅलन्स केलेला आहे. तुमच्या लक्षात येईल उपाध्यक्ष करताना संतोष नानचे यांना उपाध्यक्ष करतात. 8च्या 8 तालुका खरेदी विक्री संघ आहेत ना, त्या सगळ्यात कमजोर संघ कुठला असेल ना तर तो दोडामार्गचा संघ आहे ना, की दोडामार्ग संघ हा तिथे डेव्हलप होण्याची गरज आहे आणि ते डेव्हलप होण्यासाठी दोडामार्ग तालुक्याला ताकद देण्याची गरज होती सहकारातली आणि संतोष नानचेच्या रूपाने आम्ही तिथे उपाध्यक्षपद देऊन दोडामार्ग तालुक्याला ताकद दिलेली आहे की दोडामार्ग तालुक्यात भविष्यामध्ये दोडामार्ग तालुक्याचा तालुका खरेदी विक्री संघ हा मजबूत होईल, त्यांचं काम व्यवस्थित सुरू होईल आणि संतोष नानचेच्या रूपाने एक नवीन चेहरा आम्ही सहकारामध्ये दिला आहे आणि मला माहिती आहे की मिळालेल्या संधीचं ते सोनं करतील, यात काय शंकाच नाही आहेत ना. उपाध्यक्ष मी तर व्हिक्टर डॉन्टस यांचा विचार करता जिल्हा बँकेचे अनेक वर्ष संचालक आहेत, मात्र त्यांनी कधी राजकारण बघितलं नाही. तुम्ही आता म्हटलं की राणेसाहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांनी त्यांना ही संधी दिलेली आहे. प्रत्येक कार्यक्रमात, मग तो जिल्हा बँकेचा कार्यक्रम कुठचा असो, व्हिक्टर डॉन्टस असतात. ह्या सगळ्या गणितांचा विचार करता जेव्हा सत्ता आली भाजपची जिल्हा बँकेमध्ये, नीता राणे पण तुमच्याकडे जरी काँग्रेसमधून आल्या तरी तुमच्याकडे उडल्या गेल्या. त्यांनी अनुपस्थित राहत एक पसंती दाखवली ते भाजपच्या व्हाईस चेअरमन पदाला. महत्त्वाचा मुद्दा आहे तो व्हिक्टर डॉन्टस या निमित्ताने तुमच्याकडे घेतले जाऊ शकतील का, काय वाटतं? म्हणजे माझं म्हणणं असं आहे की भविष्यात काय होईल ह्याचा आत्ता विचार करण्याची गरज नाही जात ना, कारण आता लगेचच्या लगेच कोणती निवडणूक आहे. पण भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने राजकीयदृष्ट्या हा योग्य निर्णय, योग्य समयसूचकता नितेश राणेंनी दाखवत हा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे ह्याचा राजकीय फायदा तर आम्हाला 100% भविष्यामध्ये होईल. त्यातनं हे मी तुम्हाला का विचारतोय तर काही दिवसापूर्वी जिथे महाविकास आघाडीची सत्ता होती देवगडमध्ये, तिथल्या राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी महाविकास आघाडीचा पाठिंबा काढून घेतला, तिथला उपनगराध्यक्ष पदावर लाथ मारली आणि त्यांनी भाजपला पाठिंबा दिला. म्हणजे हे बॅक टू बॅक, जसं देवगडमध्ये राजकीय समीकरणं पाहायला मिळाली, तीच राजकीय समीकरणं भाजपने इथे कुठेतरी चाल दिलेली. ही राजकीय समीकरणं आता राजकीय समीकरणं आज आहेत ती उद्या राहणार नाहीत, ही बदलत असतात. काय वाटतं तुम्हाला, एक बुजुर्ग आहात तुम्ही, भाजपचे नेते, जिल्हाध्यक्षपद भाजपचं भूषवलंय तुम्ही, जिल्हा बँकेचं उपाध्यक्षपद, काय वाटतं तुम्हाला कशा पद्धतीने राजकीय समीकरणं भविष्यात बदलू शकतात? माहीत नाही, मी 2च कॅटेगरी भारतीय जनता पक्ष म्हणून मानतो. एक कॅटेगरी जी भाजपमध्ये आहे आणि दुसरी कॅटेगरी जी आहे ती भाजपमध्ये येऊ शकते अशी त्यातनं. त्यामुळे पक्षाचा विस्तार हे आमचं मुख्य ध्येय आहे. त्यामुळे अशा याच्यामध्ये असे अनेक जण इच्छुक आहेत. भविष्यामध्ये अशा अनेक जणांना आम्ही 100% संधी देऊ. पण सगळ्यात निर्णयाकडे राजकीय म्हणून बघण्याची गरज आहे. काही निर्णयाकडे ती एखादं चांगलं शेत उगवायचं असेल तर पेरणी नीट झाली पाहिजे. तर हीच आमची निवडणुकीपूर्वीची पेरणी आहे असं समजावं त्यात.
ही पेरणी होताना जर तुम्ही मगाशी आपण चेअरमन पद बघितलं विक्टर टंडन, आता व्हाईस चेअरमन येत आहेत नांचे, संतोष नांचे, ह्याला तुम्ही संधी दिली. खरं तर संतोष नांचे हे नशीबवान मानले जातात राजकारणामध्ये, कारण राणेसाहेबांची सत्ता नसताना, संख्याबळ नसताना दोडामार्गचं नगराध्यक्षपद त्यांना मिळालेलं होतं, 5 वर्ष त्यांनी सांभाळलं. मात्र नवीन नेतृत्व, चव्हाणसारखं नेतृत्व आल्यानंतर संतोष नांचे कुठेतरी बॅकफूटवर जाताना पाहायला मिळालं. पुन्हा त्यांची राजकारणामध्ये विशेषतः दोडामार्गमधली ही कमबॅक आहे, कसा बघता याकडे? मी सांगितलं ना तुम्हाला की आटीच्या आटी तालुका खरेदी विक्री संघामध्ये दोडामार्गचा तालुका खरेदी विक्री संघ हा थोडा कमजोर आहे त्यातनं, आणि भविष्यामध्ये सहकारामध्ये म्हणजे ती आमची विकासची जागासुद्धा आम्ही हरलो होतो त्यातनं. ते भविष्यामध्ये सहकारामध्ये आम्हाला आमचा पाया मजबूत दोडामार्ग तालुक्यामध्ये करायचं आहे. संतोष नांचेंना संधी दिल्यामुळे आमचा दोडामार्गमधला सहकारातला पाया मजबूत होईल. भविष्यामध्ये सहकार असं क्षेत्र आहे ज्याच्या खालच्या सहकारातल्या ज्या संस्था ज्याच्याकडे आहेत त्याचं ऑलवेज त्या पक्षाचं त्यांच्याकडे राजकीय भवितव्य भरपूर असतं. त्यामुळे हा जर पाया मजबूत झाला तर 100% दोडामार्गमध्ये आम्ही आत्ता मजबूत आहोत, याच्यापेक्षा जास्त मजबूत होऊ, यात खात्री येत नाही शंका. सहकाराचा विचार, संघामध्ये तुम्ही बाजी मारली, जिल्हा संघामध्ये बाजी मारताना तुम्ही खेळी खेळलेले, या खेळीचा फायदा जो आहे आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका असतील किंवा लोकसभा आणि विधानसभा, याला काय होऊ शकतो? मला लोकसभा विधानसभेत होईल, मी मगाशीच सांगितलं की गावागावातले विकास संस्था जे आहेत त्या विकास संस्था गावातलं विकास संस्था ही गावातली बँक आहे. म्हणजे जिल्हा बँकेच्या शाखा आहेत, पण विकास संस्था शेतकऱ्यांना जर रातोरात कर्ज हवं असेल तर देण्याची क्षमता ही विकास संस्थांचीच आहे. अशा विकास संस्था बहुसंख्या आमच्या ताब्यात असल्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत याचा डायरेक्ट इनडायरेक्टली फायदा हा भारतीय जनता पक्षाला होणार आहे. ही शेतकऱ्यांची वोट बँक आहे. त्या विकास संस्थेचे सभासद हे शेतकरी येतात, दूध संस्थांचे सभासद शेतकरी. आम्ही सगळ्यात चांगलं काम केलं असेल तर विकास संस्था आणि दूध संस्थांना सक्षमीकरण केलं. आज गेल्या वर्षभरामध्ये आम्ही जिल्हा बँकेच्या माध्यमातून 520पेक्षा जास्त कर्ज प्रकरणं दुधाची केली जातात. जवळजवळ 1000पेक्षा जास्त जनावरं आणली. जो आपल्या गोकुळचं दुधाचं कलेक्शन आम्ही बँकेत ताब्यात घेतली तेव्हा जवळजवळ 13,000 लिटर होतं. आज ते 28,000 29,000 लिटरपर्यंत स्टेबल झालेलं आहे. म्हणजे ह्याचे रिझल्ट दिसत आहेत, आणि त्याचे रिझल्ट जे आहेत संस्था चांगल्या प्रकारे चालल्यामुळे त्याचा डायरेक्ट इनडायरेक्टली फायदा शेतकऱ्यांना होत आहे. त्यामुळे ह्या राजकारणाचा आम्हाला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या राजकारणात नक्कीच खूप मोठा फायदा होणार आहे. त्यातनं अजूनजी एक महत्त्वाचा प्रश्न, अनेक वर्ष तुम्ही भाजपमध्ये आहात, एकनिष्ठ भाजपमध्ये राहिलात. पूर्वीची भाजप परंतु तळागाळापर्यंत पोहोचले नव्हते. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली भाजप, सहकार क्षेत्र असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा, सगळीकडे भाजपची सत्ता आहे. नारायण राणेंचा करिश्मा आहे, आणि आता फडणवीसांचे सिलेदार मानले जाणारे रवींद्र चव्हाण हे पण त्यांच्या पाठीशी आहेत. काय सांगाल? निलेशजी राणे आहेत, नितेशजी राणे आहेत, सगळी तुम्ही मंडळी येऊन एकत्र येऊन काम करतात. भाजप जो सगळीकडे सहकारासह तळागाळामध्ये पोचतोय, काय सांगाल या संदर्भात? नेतृत्व आणि खालची टीम ह्याचं कॉम्बिनेशन जर नीट असेल ना तर एखादी संघटना जोमात वाढते. त्यातनं माननीय नारायण राणेसाहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आमच्या नेते मंडळींची टीम आहे. तुमच्या लक्षात आलं असेल त्यातनं मी नितेश राणे असतील, राजन तेली असतील, निलेश राणे असतील, अजितराव असतील, प्रमोद जठार असतील, मी असेल, आम्ही सगळेजण एकत्र दिसतो. कुठल्या राजकीय पक्षात अशा प्रकारचं चित्र दिसत नाही ना. सगळे स्टेजवर एकत्र, सगळे एकमेकांचा रिस्पेक्ट करतात, आणि त्याचा मेसेज डायरेक्ट इनडायरेक्टली खालच्या कार्यकर्त्यांकडे जातात की हे एकत्र लढत आहेत, एकत्र भिडत आहेत. आणि आम्ही प्रत्येक निवडणूक एकत्रपणे भिडलो, एकत्रपणे लढलो, सगळ्यांनी काही हेवेदवे न ठेवता लढलो, आणि त्यामुळे आम्हाला रिझल्ट मिळाले. आणि नवे जुने हे सगळे वाद आम्ही संपुष्टात आणले, आणि की एक दिल्याने जे आहे त्याच्यामधून भाजप मजबूत स्थितीमध्ये जातोय असं म्हणायला हरकत नाही का? हो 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 म्हणजे अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही याचं नियोजन करतो, आणि त्याचा डायरेक्ट फायदा म्हणजे आम्ही टीम म्हणून काम करतोय भारतीय जनता पार्टी. आणि टीम म्हणून काम करताना असतील नितेश राणे असतील, निलेश राणे असतील, प्रमोद जठार आहेत, अजितराव आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष राजन तेली आहेत, हे सगळे एक दिल्याने आम्ही काम करतो. आणि त्यामुळे त्याचा खाली खूप चांगल्या पद्धतीने मेसेज जातो आहे. आणखी खाली म्हणजे तुम्हाला लक्षात आलं असेल आता एवढी अभियानं झाली,
म्हणजे लोकांना वाटतं की भारतीय जनता पार्टी ही पैशाच्या जोरावर नाही. आम्ही पैशाच्या जोरावर जिंकत नाही, आमच्या मॅनेजमेंटच्या जोरावर जिंकतो. आमचा कुठल्याही कार्यकर्त्याला विचारा, त्याला असं वाटतं त्याला एकही दिवस असतो तो रिकामा बसू शकतो, त्याला काही ना काही भारतीय जनता पक्षाचं काम करावं लागतं, काही ना काही कार्यक्रम चालवा. आत्ता अभियान आलं, केंद्राच्या राज्याच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम सगळ्यात चांगलं कोणी केलं तर भारतीय जनता पक्षाने. आता अजूनपर्यंत असं कधी दिसलं राजकीय पक्षाचा कार्यकर्ता योजना घेऊन जातोय, सरकारी अधिकाऱ्यांनी योजना पोहोचवायची असं होतं ना. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता योजना घेऊन जातो आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवतो आणि याचा नक्कीच फायदा आम्हाला होणार आहे. शेवटचा प्रश्न, ज्यामध्ये 2 प्रश्न लपलेले, 100% भाजप होण्यामध्ये आजच्या ह्या खेळीचा फायदा होईल का? आणि जी तुम्ही खेळी खेळलेली आहात यामध्ये भाजपची म्हणजे सत्तेच्या दिकडे म्हणजे चेअरमन बसण्या इतपत संख्याबळ असताना भाजपने सहानुभूती मिळवण्याचा केलेला प्रयत्न, यामुळे याचे काय परिणाम होतील आगामी राजकारणात? आगामी राजकारणामध्ये आमचं पहिलं टार्गेट जे आहे ते लोकसभेची निवडणूक, की लोकसभा आम्हाला जिंकायची आहे, 6च्या 6 विधानसभेचे मतदारसंघ जिंकायचे आहे, जिल्हा परिषद जिंकायची आहे, नगरपालिका जिंकायची आहे, पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या पुढचं वर्ष जे आहे ते निवडणुकांचं वर्ष आहे आणि निवडणुकांच्या वर्षांमध्ये आम्ही आमचा प्रत्येक कार्यकर्ता कुठे ना कुठे जाऊन बसणार आहेत, कुठल्या ना कुठल्या पदावर बसणार आहे, त्याला खात्री आहे. त्यामुळे तो वाट बघतोय कधी एकदा निवडणूक येणार आणि कधी एकदा आम्ही निवडणूक लढवतो. त्यामुळे आम्ही आमची सगळी तयारी फुल फ्लेश करतोय. पुढे येणारी प्रत्येक निवडणूक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता एक दिलाने जोमाने नारायण राणे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकणार आहोत. जर मागचा सगळा ग्राफ बघितला गेल्या वर्ष राणे साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर आम्ही एकही निवडणूक हरलेलो नाही, कुठल्याच निवडणुकीत आम्हाला पराभव पत्करावा लागला नाही. आम्ही सलग निवडणुका जिंकत आलो. त्यातनं आमचा विजयाचा रथ कोणीच रोखू शकला नाही. सतत जिंकत आलो आम्ही, कुठलीच निवडणूक आम्ही हरलो नाही. त्यामुळे मला खात्री आहे की पुढची झेडपी असेल, पुढची पंचायत समिती असेल, ज्या उर्वरित नगरपालिकेच्या निवडणुका असतील, विधानसभेची निवडणूक आहे, लोकसभेची निवडणूक, सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी 100% जिंकणार. एक हिंदीमध्ये एक म्हटलं जातं, जीत कर भी हारने वाले को बाजीगर कहा जाता है. संख्याबळ आहे, मॅच तुम्ही जिंकता आणि अशा वेळी तुम्ही स्वतः म्हणजे जसं फडणवीस साहेबांनी स्वतः मुख्यमंत्री झाले नाहीत, शिंदे साहेबांना बसवलं, तसं जी संधी होती ती तुम्ही न घेता राष्ट्रवादीला संधी दिली. हा सहानुभूतीचा परिणाम दिसेल भविष्यामध्ये. भविष्याचा विचार केला की काही निर्णय आहेत ना, त्याचे रिझल्ट आहेत ना काही वर्षानंतर दिसतात, काही महिन्यानंतर दिसतात. म्हणजे मी 100% मी तुम्हाला सांगतो की हा तुमच्या दृष्टीने खूप छोटा निर्णय असेल, भविष्यातली जिल्ह्याच्या राजकारणातली समीकरणे बदलवणारा हा आमचा निर्णय. याच्याबद्दल मला खात्री आहे. कारण राणेसाहेब आणि रवींद्र साहेब एवढ्या असा निर्णय घेतात तेव्हा त्याच्यामागे काहीतरी समीकरण 100% आहे. भविष्यामधले राजकारण त्याच्यामध्ये 100% दडलेलं आहे असं मला वाटतं. ठीक आहे अतुलजी, राजकारण काय असेल ते भविष्यात समजेल. तुम्ही स्टुडिओमध्ये आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपल्या सोबत होते अतुलजी काळसेकर. जिल्हा संघाच्या निवडणुकीमध्ये भाजपने आवश्यक असणाऱ्या संख्याबळ असतानाही स्वतःकडे चेअरमन पद न घेता एक नवीन खेळी खेळली. भाजपने चेअरमन पदाची संधी राष्ट्रवादीच्या व्हिक्टर दांटस यांना दिली आणि दोडामार्गमध्ये जो अतिशय छोटा संघ आहे, तालुका संघ, या संघातील असलेले उपाध्यक्षपद आहे हे संतोष नांचे यांच्या गळ्यात घातलं. निश्चितच केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांची ही खेळी भविष्यात नेमकी काय परिणाम करणार आहे हे काही कालावधीत स्पष्ट होईल. मात्र भाजपच्या ह्या नव्या खेळीची चर्चा सध्या तरी जोरदार तळकोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. कारण अजितदादा एकीकडे राज्याच्या राजकारणात सत्तेच्या दिशेने भाजपच्या बाजूने येत असताना त्याचपूर्वी सिंधुदुर्ग जिल्हा भाजपने खेळलेली खेळी निश्चितच सगळ्यांना धक्का देऊन गेली. मी इथेच थांबतोय. तुम्ही बघत राहा फक्त कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.